हॅलो फ्रेंड, तर आज आपण 3 लेयर मंगळसूत्र बनवणार आहोत। याला जान्हवी मंगळसूत्र म्हणतात आणि तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। इकडे आपल्याला मोठे गोल्डन मणी लागणार आहेत आणि त्याला आपल्याला लावण्यासाठी इथे मोठ्या चक्र्या लागणार आहेत। इकडे आपल्याला 0 साइजचे मणी लागणार आहेत हे, आणि इथे छोट्या मधून चक्र्या लागणार आहेत आपल्याला। इथे आपल्याला त्या 0 पेक्षा मोठे मणी असलेले मणी लागणार आहे, हुक लागणार आहे, सुया लागणार आहेत आणि काळे मणी लागणार आहेत। हे मुंगळा मणी आहेत आणि इकडे आपण पांढरा दोरा घेतलेला आहे, काची दोरा आहे हा। तर आता काळे मणी घ्यायचे आहेत आणि इथे 0 नंबरचे गोल्डन मणी घ्यायचे आहेत आपल्याला। तर आपण इथे दोन्ही मणी घेतलेले आहेत। आता यामध्ये आपण दोरे हे ऍडजस्ट करून घेतलेले आहेत। 3 पदरी दोरा आपल्याला करायचा आहे, तर 3 पदरी दोरा हा करून घेतलेला आहे। आता आपल्याला इथे काळे मणी टाकायचे आहेत आणि नंतर हे 0 नंबरचे सोनेरी मणी टाकायचे आहेत। परत आपल्याला एक काळा मणी, परत एक गोल्डन मणी टाकायचा आहे। बघू शकता किती छान असे आपले मणी दिसत आहेत। परत आपल्याला एक गोल्डन मणी टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला काळा मणी टाकायचा आहे। परत आपल्याला एक गोल्डन मणी टाकायचा आहे, परत एक काळा मणी टाकायचा आहे। अशा प्रकारे आपल्याला 13 मणी टाकायचे आहेत। तर 13 गोल्डन आणि 13 आपल्याला काळे मणी टाकून घ्यायचे आहेत। तर आता आपण इथे मणी टाकून घेतलेले आहेत, ते मोजून घेऊया इथे। आता आपण हे, तर आता आपण 3 लेयर ह्या काढून घेतलेल्या आहेत। इथे हे आणि हे असे काढून घेतलेले आहेत। आता इथे आपल्याला जो पहिला दोरा आहे, आता आपण या दोऱ्यामध्ये एक गोल्डन मणी टाकून घेणार आहोत। परत आपल्याला एक चक्री टाकायची आहे, परत एक गोल्डन मणी टाकायचा आहे आणि परत एक आपल्याला चक्री टाकायची आहे आणि परत एक गोल्डन मणी या प्रकारे टाकून घ्यायचं आहे। तर बघू शकता किती सुंदर वाटत आहे। तर इथे टाकल्याच्या नंतर आपल्याला 2 काळे मणी टाकायचे आहेत। तर 2 काळे मणी टाकलेले आहेत या प्रकारे। 2 काळे मणी टाकल्याच्या नंतर आपल्याला परत एक गोल्डन मणी टाकायचा आहे, एक गोल्डन, परत एक चक्री, परत एक गोल्डन, परत एक चक्री आणि परत एक गोल्डन मणी टाकायचा आहे। 2 काळे मणी। आता आपल्याला परत एक गोल्डन मणी टाकायचा आहे, परत एक चक्री टाकायची आहे, परत आपल्याला एक गोल्डन मणी टाकायचा आहे, परत एक चक्री आणि एक गोल्डन मणी टाकून घ्यायचा आहे या प्रकारे। आता आपण इथे एक गोल्डन मणी, परत एक चक्री, परत एक गोल्डन मणी, चक्री, गोल्डन मणी टाकलेला आहे। आता परत 2 काळे मणी टाकलेले आहेत। आपण 3 वेळेस ही प्रोसेस केलेली आहे, 4 वेळेस। आता आपण इथे चक्री दाखवणार आहोत, परत एक गोल्डन मणी, परत एक चक्री मोठी या प्रकारे दिसणार आहे। परत आपल्याला 2 नंबरचा मणी टाकायचा आहे, 2 नंबरचा मणी, आणि परत हे असं आपण खाली ओढून घेऊया या प्रकारे। तर आता आपण एक चक्री टाकलेली आहे, गोल्डन मणी, चक्री, छोटा मणी, परत एक मोठा चक्री, गोल्डन मणी आणि चक्री टाकलेली आहे या प्रकारे। आता ही पहिली लेयर आपली आहे। आता आपल्याला इथे जसं बनवलेलं आहे तसंच बनवून घ्यायचं आहे। तर आता 2 मणी टाकून घेतलेले आहेत, तर काळे मणी, परत एक आपण गोल्डन मणी, चक्री, गोल्डन मणी, गोल्डन मणी टाकलेला आहे। आता 2 काळे मणी आपल्याला टाकायचे आहेत।
2 काळे मणी टाकलेले आहेत इथे। तर आता आपण एक गोल्डन मणी टाकला, एक चक्री टाकली, गोल्डन मणी, चक्री, गोल्डन मणी आणि 2 काळे मणी टाकलेले आहेत। तर तुम्ही बघू शकता की आपण एवढं मोठं बनवून घेतलेलं आहे। आता इथे आपल्याला गाठ मारून ठेवायची आहे, कारण हे नंतर आपल्याला इथे यूज करायचं आहे। तर एक गाठ मारूया, ठेवून देऊया। आता आपण दुसरी लेयर कंप्लीट करणार आहोत। तर दुसरा दोरा घेऊया, हा दुसरा दोरा। तर आता आपण दुसऱ्या लेयर मध्ये एक गोल्डन मणी टाकलेला आहे, परत एक चक्री टाकलेली आहे, गोल्डन मणी, चक्री, परत एक गोल्डन मणी, 2 काळे मणी, गोल्डन मणी, चक्री, गोल्डन मणी, चक्री, परत एक गोल्डन मणी, काळे 2 मणी आणि एक गोल्डन चक्री, गोल्डन चक्री आणि परत एक गोल्डन असं टाकून घेतलेलं आहे। आता तुम्ही बघू शकता की हे एवढं झालेलं आहे। आता आपल्याला इथे काळे मणी टाकायचे आहे। तर 2 काळे मणी टाकून घेऊया, ती कंप्लीट करून घेऊया। इथे या प्रकारे साइड कंप्लीट करून घेतलेली आहे या प्रकारे। आता आपल्याला एक मोठी चक्री टाकायची आहे। तर एक चक्री, परत एक गोल्डन मणी मोठा, परत एक आपल्याला चक्री टाकायची आहे आणि परत एक छोटा गोल्डन मणी आणि परत एक चक्री, परत एक गोल्डन मणी आणि परत आपल्याला एक चक्री, चक्री या प्रकारे। आता आपण इथे बघू शकता की पहिल्या लेयर मध्ये आपण ह्या पहिल्या लेयर मध्ये 3च मणी टाकले होते। आता दुसऱ्या लेयर मध्ये आपण 5 मणी टाकून घेतलेले आहेत। तर एक चक्री, परत एक गोल्डन चक्री, गोल्डन चक्री, गोल्डन चक्री, गोल्डन असं करून घेतलेलं आहे 5 वेळेस या प्रकारे। आता आपल्याला ही लाईन कंप्लीट करून घ्यायची आहे। याच प्रकारे आपल्याला बनवून घ्यायची आहे। तर आता आपण दुसरी लेयर ही कंप्लीट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता। तर ना हे इथे जे आपण बनवलेले आहे, तर हे बरोबर इथे जेवढे मणी घेतलेले आहेत तेवढेच घेतलेले आहेत आणि इथे पण तेवढेच आहेत आणि इथे पण तेवढेच आहेत। आता आपण तिसरा दोरा घेऊया। तर हा तिसरा दोरा घ्यायचा आहे आपल्याला इथे, आणि इथे आपण जी लाईन बनवून घेतलेली आहे इतकी तेवढीच इथे बनवून घेऊयात इथे। तर ही साइड कंप्लीट करून घेतलेली आहे। आता इथे जे बनवलेले आहेत आपण तिथे, आता इथे आपल्याला तेच बनवून घ्यायचे आहेत हे। तर इथे आपण 3 टाकलेले आहेत, इथे आपण 5 टाकलेले आहेत आणि इथे आपण 7 टाकलेले आहेत। आता हे जसं बनवून घेतलेलं आहे